महाराष्ट्र इलेक्शनाचा तुम्ही कॅम्पेन करता काय ना कार्यकर्ता म्हणून काम करता आणि सगळे काम करपाक चांगल्या पक्षानं काम करता. आता चल्लो हांव दापोली चल्लो. मेन म्हणजे कित्याक की भारतीय जनता पार्टी आणि महायुती हे भोवमतांनी निवडून येतले. प्रश्न मोदीजीचे नेतृत्व आणि स्थानिक आमचे एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी, आमचे देवेंद्र फडणवीसजी यांचे सगळ्यांनी जे काम केला त्या ग्रासरूटार पळोवन येता आनी त्यांचे पूर्ण भोवमताचे सरकार येतलें. सर अनेक म्हणजे सेन्सिटिव्ह गावांचं जे वेस्टर्न घाटातले जे नोटिफिकेशन आले त्याला तुम्ही काही उत्तरं दिलेत? आम्ही ऑलरेडी पंचायतच्या माध्यमातून आमचं मत आम्ही ऑलरेडी सादर केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आता ते पुढे न्यायचं त्यांचे प्रयत्न आहे आणि ते ऑलरेडी बोललेत. मला वाटतं मी बी मध्ये येऊन मुख्यमंत्रीकडे भेटून आमचे सगळे जे कितें जे भूपेंद्र यादवजी आणि DG फॉरेस्ट आणि सेक्रेटरी एन्व्हायरमेंटकडं सगळे 70चे अफेक्टेड पंचायत मी दिलेले आहे. आम्ही लोकांबरोबर आहे आणि मला खात्री आहे की मुख्यमंत्री हा विषय केंद्रात योग्य तऱ्हेने ते मांडून आम्हाला न्याय मिळू शकतो.